रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे 40,000 स्क्वेअर फुटाचे वस्त्र खरेदीसाठी भव्य दालन, सर्व ब्रँड एकाच छताखाली, 365 दिवस डिस्काउंट व ऑफर्स, संपूर्ण कपडे बजेटमध्ये, कार्यक्रमासाठी जादा झालेला माल परत, मिलमधून डायरेक्ट माल ग्राहकांपर्यंत, संपूर्ण परिवाराची लग्न बस्ता व आहेराची खरेदी एकाच ठिकाणी। रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली। भर पावसात खासदार माने यांनी प्रचार सभा गाजवली आहे, तर वाळवा येथे अनेक मंत्र्यांसह सेना भाजप नेत्यांना पावसात बसवून सभा ऐकावी लागली आहे। सांगलीच्या इस्लामपूर मतदारसंघातील शिवसेना युतीचे उमेदवार गौरव नायकवडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आणि जाहीर सभेचं वाळवा येथील चौकात आयोजन करण्यात आलं होतं। यासाठी राज्याचे कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह भाजप सेनेचे मतदारसंघ आणि जिल्ह्यातील डझनभर नेते उपस्थित होते। सायंकाळी सुरू झालेल्या या सभेदरम्यान भाषणासाठी हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने उभे राहताच अचानक पावसाने हजेरी लावली आणि समोर बसलेले कार्यकर्ते पावसाचे आगमन होताच उठू लागले। मात्र खासदार माने यांनी कार्यकर्त्यांसह व्यासपीठावरील सर्वांना भर पावसात सभा पार पाडण्यासाठी जागेवरच बसण्याचं आवाहन करत भाषणाला सुरुवात केली आणि काही वेळातच पावसाचा जोर सुद्धा वाढला। मात्र खासदार माने यांनी पावसातच सभा पार पाडायचा निर्धार पुन्हा बोलून दाखवला। त्यामुळे व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांची चांगलीच पंचायत झाली। तर या ठिकाणी असणारे मंत्री खोत यांना पाऊस लागू नये म्हणून एका उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांनी छत्री आणून दिली। मात्र खासदार माने यांनी मंत्री खोत यांना आपण जनतेबरोबर पावसात भिजतच सभा पार पाडायची असं पुनश्च आवाहन केलं। त्यामुळे व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांनाच भर पावसात खासदार माने यांचे भाषण संपेपर्यंत बसून राहावं लागलं आहे आणि खासदार माने यांचे भाषण संपताच मंत्री खोत यांचे भाषण रद्द करत काही क्षणातच ही सभा गुंडाळण्यात आली। सुरुवात झालेली आहे, परिवर्तन होणार आहे। आमचा भाऊ दिसायला एक नंबर आहे, कामाला एक नंबर आहे, लोकांच्या दिसायला एक नंबर आहे आणि त्याचं चिन्ह सुद्धा एकच नंबर आहे।